तर गाइस फायनली पोहोचलोय आपण अलिबागला आणि जसं मी तुम्हाला सुरुवातीला बोललो होतो की खास कारण आहे अलिबागला जायचं आणि त्याच खास कारणासाठी आपण इथे पोहोचलोय। नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं पुन्हा एकदा आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये। तर नवीन वर्षाची सुरुवात होऊन ना गाइस बरेच दिवस झाले। या नवीन वर्षाच्या सुरुवातीला बरीच लोक नवनवीन असे प्लॅन करतात, बट माझं असं झालंय की नवीन वर्षाच्या सुरुवातीलाच सेम ट्रेन सेम ऑफिस सेम रुटीनला मी बळी पडलोय। पण आता बस झालं, या वर्षाच्या पहिल्या ट्रिपला मी जायचं ठरवलं आणि माझी ही डेस्टिनेशन मी अलिबाग ठरवली। बट काही नाही, अलिबागमध्ये मी जाणार आहे आज नव्या ठिकाणी। तर तिकडे जायचं एक स्पेशल असं रिझन आहे। माझे काही भाऊ आहे जे साताऱ्यावरून स्पेशली त्यासाठी इकडे आलेले आहे आणि निघायच्या आधी मला तुम्हाला आणखीन एक अपडेट द्यायची होती, ती म्हणजे की आता आपली मुंबई टू अलिबाग बाईक राईड होणार आहे। बट या बाईक राईडमध्ये तुम्हाला मोटो ब्लॉग बघायला नाही मिळणार आहे, कारण आपल्या चॅनेलचा जो हिरो होता गोप्रो हिरो तो काही दिवसांपूर्वी वारला। मी एक स्टोरी सुद्धा टाकली होती त्याची। बट आता काही करू शकतो ना, सो आपला हिरो आपल्यासोबत नाही, त्यामुळे आपला मोटो ब्लॉग काय होणार नाही। त्यामुळे आपण आता डायरेक्ट त्या डेस्टिनेशनवरती जाऊया आणि तिथेच भेटूया। तर गाइस फायनली पोहोचलोय आपण अलिबागला आणि जसं मी तुम्हाला सुरुवातीला बोललो होतो की खास कारण आहे अलिबागला जायचं आणि त्याच खास कारणासाठी आपण इथे पोहोचलोय। तर आता जी पार्टी तुम्हाला आज दिसत असेल, तर मला वाटत नाही की या सीझनमध्ये तुम्हाला ते खास कारण आता हे पार्टच्या बघून तुम्हाला जास्त वेळ लागला असेल ती ओळखायला। तर हो गाइस, तुम्ही बरोबर गेस केलेला आहे। आपण आलो इथे पोपटीसाठी आणि आज कसं इथे अख्खा आमचा सातारचा भाग जमा झाला आहे। म्हणजे मी आलो आहे, माझे सगळे भावंड आलेत, त्यानंतर कराड धामणीचा एक माझा दुसरा भाऊ आला आहे, त्यानंतर तळबीड वसंतगडचे दत्ताभाऊ आपल्यासोबत आलेले आहेत। तर अख्खा सातारा भाग, सातारा कराड भाग इथे आलेला आहे आपल्यासोबत, ते एका आणि एकाच गोष्टीसाठी, ते म्हणजे पोपटीसाठी। तर आतापर्यंत पोपटी सगळे ऐकून होते आणि या पोपटी म्हणजे नक्की काय ते खायला, ते बघायला, ते अनुभवायला सगळे इथे आले। तर पोपटी त्यांच्या मते काय आहे हे आपण त्यांच्याकडून जरा एका वाक्यात बघूया। याआधी पोपटी हा विषय फक्त दादाच्या व्हिडिओमध्ये बघितला होता। पोपटी म्हणजे काय हे जाणून घेण्यासाठी खास सातारावरून अलिबागला आलोय। माझा तर पोपटी बघायचा कधी संबंधच आला नाही, त्यासाठी तर आम्ही खास सातारावरून भावंडे मिळून इथे आलेलो आहे। एक 2 वर्षापूर्वी आम्ही पोपटी कुकरमध्ये बनवलेली, ते पण सातारला आमच्या। तर आम्हाला ओरिजिनल पोपटी बघायची होती म्हणून आम्ही अलिबागला आलो। नमस्कार, माझं नाव जयेश, मी रायगड जिल्ह्यामधलंच आहे। माझ्यासाठी पोपटी हा विषय काही नवीन नाही आहे। तर सातारा कराडवरून काही माझे मित्रमंडळी आलेत, त्यांची एक्साइटमेंट बघून मला खूप छान वाटतं की आज म्हणजे ते आपल्या रायगड जिल्ह्यामध्ये स्पेशल पोपटी खाण्यासाठी आलेले आहेत एवढ्या लांबून। तर नमस्कार मित्रांनो, मी प्रॉपर कराड या गावामध्ये राहतो, ठीक आहे। तर मी म्हणजे घाटावरचा, माझे बालपण व माझं सगळं जे लहानपण सगळं माझं मुंबईत गेलं। तर त्या ठिकाणी जमलं, त्या ठिकाणी असताना मुंबईत असताना माझी मित्र आहेत रत्नागिरीतले, कोकणातले। तर त्या ठिकाणी फक्त पोपटी हा पदार्थ आम्ही दरवर्षी खातो, तर कितीही खाली ते कमीच आहे। आणि काही ज्या गोष्टीसाठी आपण इथे आलेलो ना, ती गोष्ट फायनली आपल्या इथे आली। तर इथे आहे एक मडक्यामध्ये जाणार आहे आपल्या भांबरुडीचा पाला आणि त्यासोबतच ते चिकन आणि बरंच काय त्यामध्ये जाणार आहे। एकंदरीत हळूहळू पोपटी कशी असेंबल होते ते आपण बघूया। आता आपली जी प्रोसिजर आहे, पहिली हे टाकतो, हा पाला टाकतो भांबरुडीचा, शेंगा, मीठ आणि ओवा। याला आपण चिकनला ऑलरेडी आपण मीठ, दही आणि मसाला, मीठ, दही आणि मसाला हे 3च वस्तू, त्याच्यात तेल वगैरे काही झालं हे लावून आपण त्याला केळीच्या पानांमध्ये
चिकन आणि ज्या वाळाच्या शेंगा त्या भरल्यानंतर हे आपण पलटी करून एक 25 मिनटं आपण आग तर जेव्हापासून पोपटीला पण आग लावली होती म्हणजे शिजायला ठेवली होती तर तेव्हापासून बरोबर आता 25 ते 30 मिनटं झालेली आहेत आणि आता वेळ आली ती पोपटी बाहेर काढायची म्हणजे मडकं बाहेर काढायची. तर मडकं बाहेर काढल्यानंतर सुद्धा आपण कसं काय ते चिकन वाफवतो वगैरे ते वाफेवरती शिजण्यासाठी आणखीन 5 मिनटं आपल्याला ते ठेवावी लागेल. तर 5 मिनटानंतर पोपटी आपल्यासमोर आपल्या ताटात असणार आहे. तर काही जस्ट आत्ता आम्ही पोपटी खाल्ली. पोपटीसोबत आम्ही बार्बिक्यू चिकन खाल्लं, त्यासोबत बऱ्याच काही गोष्टी खाल्ल्या आम्ही. त्यानंतर गेम खेळलो आम्ही, क्रिकेट खेळलो, थोडेसे टाईमपाससाठी पत्ते खेळलो आम्ही आणि त्यानंतर जे काही खाल्लं होतं पोपटी म्हणा चिकन म्हणा ते सगळं जिरलं आणि आता पुन्हा आले जेवायची वेळ. जेवण करूया आणि त्यानंतर छान अशा कॉटेजेस आहेत तिथे. बट आपण येताना घरून टेंट आणलेलं, बऱ्याच लोकांना टेंटमध्ये राहायचं होतं. म्हणजे टेंटमध्ये राहण्याची एक मजा वेगळीच आहे आणि ती पुन्हा एकदा इथे घ्यायची होती कारण हा जो प्लेस आहे ना एकदम गावरान प्लेस आहे आणि अशा ठिकाणी टेंटमध्ये राहण्याची खरंच एक गोष्टच वेगळी आहे. सो आता जेवण वगैरे करू, त्यानंतर टेंट वगैरे लावू आणि मस्त आपण टेंटमध्ये आज झोपू. अरे रसा द्या की, वाटी कशाला दिली नुसती. ओके. तर आमच्या वाढपे मंडळींनी वाटीमध्ये चिकन वाढत सोडून ताटात वाढले. बट कोई नाही, खा लेंगे. आम्ही चिकन बनवलं सांगितलेलं थोडंसं घट्ट, तर त्यांनी सुकं प्रॉपर असं चिकन बनवून दिलं. त्यासोबत तांदळाची भाकरी, कांदा आणि यांचा हा लिंबू आहे. पण हा लिंबू कमी ऑरेंज जास्त वाटते, बट हा ऍक्च्युअल मध्ये लिंबू आहे. कोई नाही, या वाटीचं काय काम नाही ताटात. भरपूर असं खाऊन त्यानंतरच एवढा असा आमचा मेन्यू आहे. इथे कॉटेज आहे, पण त्या कॉटेजमध्ये न झोपता सगळ्यांना आम्हाला झोपायच्या टेंटमध्ये. सो आता इथे टेंट लावायची तयारी चालू आहे.
इथून आता निघायची वेळ झाली. सो निघायच्या आधी मला काही गोष्टी तुम्हाला सांगायच्या होत्या. आम्ही जिथे आलो होतो ते व्हिडिओच्या एंडिंगला सांगेन मी कुठे आलो तेच. बट आलेलो ती लोकेशन गाईज खूप शांत आहे, सुंदर आहे आणि त्यासोबत काही गोष्टी यांनी अशा केल्यात ना की म्हणजे इथून जायचं मन नाही करत. अशा काही गोष्टी आहेत. फॉर एक्झाम्पल जर तुम्हाला द्यायचं झालं तर समोर आपल्या कॉटेज आहे, इकडे आपल्या कॉटेज आहे, मध्ये त्यांनी छान असं ग्राउंड ठेवलेलं आहे, पटांगण ठेवलेलं आहे आणि या पटांगणामध्ये त्यांनी ऑलरेडी बॅट आणि बॉल ठेवला. तर आम्ही कालपासून इथे क्रिकेट खेळतो आहे आणि त्यासोबत समोर जो राऊंड दिसतो आहे तिथे तो डार्टबोर्ड आहे. तर तिकडे माझा भाऊ खेळतो आहे आणि खूप असं छान ग्राउंड आहे. म्हणजे तुम्ही जर आलात फॅमिलीसोबत तर तुमचे जे काही मुलं वगैरे असेल फॅमिलीमध्ये किंवा तुम्ही स्वतः तुमचा टाईम इथे खूप छान असं जाणार आहे. आणखीन एक इथली सांगण्यासारखी गोष्ट ती म्हणजे जर तुम्ही तुमच्या फॅमिलीसोबत जर इथे येत असाल तर ते दुसरी कोणतीच ऑर्डर घेत नाहीत, जेणेकरून तुमच्या फॅमिलीला कसलाही डिस्टर्बन्स नाही होत. आणि खरंच थम्सअप या गोष्टीसाठी. आतापर्यंत तुम्हाला मी कॉटेजेस बाहेरूनच दाखवले होते, बट आता हे कॉटेज तुम्हाला मी आतमधून दाखवतो. तर हे 2 आहे, तर याच्या आतमध्ये आपण जाऊया आता. तर सध्या हे त्यांनी लॉक केले कारण आमची एवढी संख्या नव्हती की सगळे ओपन करून ठेवतील. या कॉटेजमध्ये आपण जाऊया आणि आतमध्ये आल्यानंतर काहीशी अशी सिस्टम आहे, इथे गाद्या टाकली, त्या गाद्यांवरती तुम्ही झोपू शकता. आणि जस्ट इमॅजिन करा गाईस की तुमची किती मोठी फॅमिली असेल, किती मोठा ग्रुप असेल, तरी एवढी जागा त्या लोकांसाठी एका रात्रीच्या स्टेसाठी इनफ आहे. बट एवढंच नाही, इथे सुद्धा तुम्हाला तितकीच जागा मिळते आणि समोरचं जे कॉटेज आहे या कॉटेजमध्ये तुम्हाला तितकीच जागा मिळते. आणि काहीच आणखीन एक गोष्ट, ज्या लोकांना बाल्कनी आवडते सो त्यांच्यासाठी सुद्धा त्यांनी ते छान असा हा स्पेस बनवलेला आहे. तुम्ही ते वरती येऊन जेवण वगैरे करू शकता, गप्पा मारू शकता, बसू शकता, बोलू शकता, निवांत वेळ घालवू शकता आणि त्यासोबत इथून तुम्ही खाली सगळ्यांवर नजर ठेवू शकता, बट समोरच्या व्ह्यूची सुद्धा मजा घेऊ शकता. तर या कॉटेजच्या बाजूला हे 2 टॉयलेट आहेत, ते टॉयलेटसुद्धा तुम्हाला मी आता दाखवतो. तर वॉशरूमच्या बाहेरच हातपाय धुण्यासाठी त्यांनी इथे सेटअप केलेला आहे, त्यासोबत आरसा आहे इथे. आणि त्याच्याच बाजूला इथे ऑपोजिट डिरेक्शनला कॉटेजच्या त्यांनी हे 2 वॉशरूम काढले. तुम्ही इथे जेंट्स आणि लेडीज दोघांसाठी यूज करू शकता कारण दोघांमध्ये हा पूर्ण सेटअप आहे सेम. आणि गिझरसुद्धा इथे दिलेला आहे, जेणेकरून थंडीमध्ये जी लोक आंघोळ करत नाहीत त्यांच्यासाठी हा गिझरसुद्धा आहे. आणि एवढंच नाही काय, समोर जर तुम्हाला तिथे क्रिकेट वगैरे खेळायला जर स्पेस कमी पडत असेल तर आता डोंट वरी, ते इथे आता पिचसुद्धा बनवत आहेत. तर सकाळपासून त्यांनी काम चालू केलेलं आहे इथे. आणि नेक्स्ट टाईम जर मी आलो किंवा तुम्ही आला तर तुम्हाला इथे क्रिकेट खेळण्यासाठी छान असं पिच आणि इकडे पूर्ण नेट बघायला मिळेल. तर इथल्या बऱ्याच काही गोष्टी ज्या तुम्हाला नक्कीच आवडू शकतात. आता मी ज्या ठिकाणी बसलो आहे ना, तर इथे त्यांनी छान असा कुंड बनवला आहे. आणि मेन गोष्ट ती म्हणजे की जो कुंड मंदिराच्या समोर असतो, मंदिराच्या समोर जे काही पाणी असतं ज्याला आपण कुंड बोलतो, सो थोडंसं त्या टाईपचं त्यांनी इथे लुक अँड फील दिलेलं आहे. म्हणजे प्रॉपर कुंड तसा बनवला आहे. आणि चांगली एक गोष्ट ती म्हणजे की या कुंडामध्ये तुम्ही येऊन आंघोळ वगैरे सुद्धा करू शकता. तर या जागेचे जे मालक आहेत, जे करता धरता आहेत, ते आपल्यासोबत आहेत. तर इथल्या जागेची माहिती आणि ही लोकेशन कुठे आहे हे जरा त्यांच्याकडून सुद्धा आपण जाणून घेऊया. तर हे विजय भाऊ आहेत. वाया तुमचा कॉन्टॅक्ट आम्हाला मिळाला आणि सगळीकडे बुकिंग फुल असताना तुमच्या इथे आम्हाला बुकिंग मिळालं आणि आम्ही इथे आलो. तर मी एवढ्या वेळा मी अलिबागला आलो आहे, बट मला ही जागा खरंच खूप आवडली. म्हणजे या जागेबद्दल थोडंसं आम्हाला काहीतरी सांगा. हे आम्ही एक गावरान बनवण्याचा प्रयत्न केला आहे. या गावाचं नाव आहे मुळे. आता मुंबई पुण्यामध्ये जे राहणारे माणसं आहेत त्यांना थोडं रिलॅक्स होण्यासाठी आम्ही एक गावाची फील देण्यासाठी हे गावरान टाईप आम्ही बनवण्याचा प्रयत्न केला आहे. जसं झोपडी किंवा आदिवासी लोक कारावीचं जे विणकाम असतं त्यामध्ये राहायला आवडतं. तर मला असा चांगला रिस्पॉन्स मिळतो आहे की ते येऊन आता तुम्ही श्री शिंदे तुम्ही अचानक माझ्याकडे भेट दिलीत आणि तुम्हालाही ते आवडलं. कोणाला इथे यायचं असेल तर कसं यायचं आणि तुमचा कॉन्टॅक्ट नंबर पण सांगा, मग डायरेक्टली तुमच्याशी कॉन्टॅक्ट करतील लोक. ओके, तर कोणालाही यायचं असेल तर माझा नंबर आहे 9665006209 यांनी कॉन्टॅक्ट करून कधी येऊ शकता. तिथले जे रेट आहेत ठीक आहे, तर त्या रेटबद्दल थोडंसं आम्हाला सांगा. इथल्या किमतींचं असं आहे की इथल्या सीझन वाईज रेट कमी जास्त होत असतात. तर तुम्ही माझा नंबर घेऊन फोन करू शकता, त्यानुसार मी तुम्हाला गाईड करेल. तर छान वाटलं भेटून, खरं छान वाटलं, सर्विस छान वाटली, एकंदरीत कॉटेज पूर्णपणे छान वाटलं. आणि आता वेळ आली निरोप घ्यायची. सो येऊ पुन्हा लवकरच तुमच्याकडे. सगळ्यांना पूर्ण फॅमिलीला घेऊन येण्यासारखी जागा आहे. नक्की नक्की. तर काय जातं तिथून निघतोय आपण आणि निघायच्या आधी मला तुम्हाला एक गोष्ट दाखवायची होती. म्हणजे की इथून जेव्हा आपण एंट्री करतो, एंट्री करतानाच इथे 2 वड आहेत आणि वड हे खूप मोठे आहेत. तर इथून खरी या जागेला शोभा यायला सुरुवात होते. आणि काय नाही, आता
इथून निघायची वेळ आली. तर माझ्यासोबत हे सगळे सुद्धा आलेले. तर काय तुम्हाला कसं वाटलं इथे? तर सगळ्यांनाच ही जागा खूप जास्त आवडली, तर मला देखील आवडली. आता या जागेचा निरोप घेतोय आणि मी तुमचा देखील आता निरोप घेतोय. तर गाईज काही कारणास्तव तुम्हाला आपला हा जर का व्हिडिओ आवडला असेल तर नक्की एकदा एक लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब जर तुम्ही अजूनपर्यंत केलं नसेल तर एकदा नक्की सबस्क्राईब करा. आणि ही रिसेंटली जागा चालू झालेली आहे. खंत ही आहे की मी या जागेबद्दल एवढं सांगितलं आहे, बडी प्रमोशनल व्हिडिओ नाही. तो ठीक आहे, तुम्ही जर इथे आला तर तुम्हाला रिजनेबल रेटमध्ये बऱ्याच काही गोष्टी तुम्हाला इथे मिळतील. आणि काय नाही, ज्या काही तुमच्या क्वेरीज वगैरे असतील तुम्ही डायरेक्ट इथे येणार असाल तर विजयभाऊंशी डायरेक्ट कॉन्टॅक्ट करू शकता. त्यांच्या कॉन्टॅक्ट डिटेल्स खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मी दिलेले आहेत. मला काही प्रश्न विचारायचे असेल तुम्ही खाली कॉमेंट बॉक्समध्ये विचारू शकता. मी नक्कीच त्या सगळ्या प्रश्नांची तुम्हाला उत्तरं देईन. आणि ठीक आहे, आजचा व्हिडिओ मी काय इथे संपवतो. काही कारणास्तव जर तुम्हाला आपला आजचा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की एकदा एक लाईक करा, शेअर करा. तुम्ही जर सबस्क्राईब अजूनपर्यंत केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. सो भेटू पुन्हा लवकरच अशाच कोणत्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय, टेक केअर, काळजी घ्या. तर जस्ट आत्ता काही समुद्रातून बाहेर आलो. बराच वेळ आम्ही पाण्यामध्ये खेळलो. 2 बॉल आणले होते, त्यातला 1 बॉल आम्ही हरवला सुद्धा. आणि काय असं नाही की मी आज पहिल्यांदा अलिबागला आलो, तर आज या सगळ्यांसोबत आलेलो. बट आज आल्यानंतर एक गोष्ट मला अशी समजली की नेहमीपेक्षा समुद्र जरा जास्तच खारट होता. हे कोणाची कमाल होते आपल्या.